एक्सप्रेस सुपरफास्ट न्यूज, जनसामान्यांचा आवाज। तरडगाव, दौंडवाडी आणि वंजारीवाडी या ग्रुप ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये डॉक्टर राजाराम खोत यांच्या मार्गदर्शनाखाली उभ्या करण्यात आलेल्या शेतकरी विकास पॅनलचे एकूण 6 उमेदवार विजयी झाले आहेत। या ग्रामपंचायतीमध्ये रामातात्या खोत बिनविरोध, खोत ज्योती जयराम, बांगर हर्षल महेश गोवर्धन, भास्कर पांडुरंग मुंढे, पवार सुमन बापूराव आणि दौंड संगीता बबन असे 6 उमेदवार विजयी झालेत। सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ आणि त्यांचे बंधू सचिन गायवळ तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका प्रमुख मंगेश आजबे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर निवडणुकीमध्ये हे 6 उमेदवार विजयी झाले आहेत। तसेच गावातील सर्व ग्रामस्थांचे देखील सहकार्य यावेळी लाभले आहे। दौंडवाडी या गट ग्रामपंचायतीचा जो काही मतदान झालेला आहे त्या मतदानामध्ये मतदारांनी आपला कौल हा शेतकरी विकास आघाडी पॅनल यांच्या बाजूने दिलेला आहे व जी गेल्या 10 वर्षातली जी मक्तेदारी होती ती लोकांनी यशस्वीरित्या म्हणजे संपुष्टात आणलेली आहे व इथून पुढं जे काही शेतकरी विकास आघाडी पॅनलचे जे काही उमेदवार आहेत, निवडून येणारे उमेदवार आहेत, हे सर्व एकत्र बसून व लोकांना विश्वासात घेऊन आपल्या सर्व गावांचा विकास करतील असा मी विश्वास व्यक्त करतो आणि त्यांना त्यांच्या भावी आयुष्यासाठी पुढील कार्यासाठी मी शुभेच्छा देतो व तरडगाव, वंजारी, दौंडवाडी ग्रामपंचायतीच्या शेतकरी महाविकास आघाडीचे प्रमुख डॉक्टर जयराम खोत यांच्या नेतृत्वाखाली भरघोस मताने निवडून आले आहेत। सर्व गावकऱ्यांनी आणि सर्व मतदारांनी गेली 10 वर्षाची सत्ता भरघोस मताने उलटून टाकली आहे। तर सगळ्या मतदारांचे मी सुरुवातीला आभार मानतो आणि पुढील येणाऱ्या 5 वर्षात जेवढी त्यांची विकास करता येईल तेवढी सर्व जनतेला हाताशी धरून किंवा सांभाळून किंवा बरोबर ठेवून लोकांचा विकास दौंडवाडी, वंजारवाडी, ढोले वस्ती, बांगर वस्ती या तिन्ही बी वार्डचा एकदम भरपूर असा चालू लोकप्रतिनिधीच्या संपर्कात जाऊन त्यांच्याकडून वेळोवेळी पाठपुरावा करून जितका विकास करता येईल तेवढा विकास या पुढील काळात मी करीन। या ग्रामपंचायतीमध्ये शेतकरी विकास पॅनल या नावाने आम्ही निवडणूक लढवली। आम्ही गेल्या 10 वर्षापासून एवढा संघर्ष करतो। संघर्ष करण्याचं कारण म्हणजे मागच्या 2 पंचवार्षिकमध्ये जे सरपंच होते ते गरीब लोकांकडे अजिबात लक्ष देत नव्हते। फक्त आपल्या ठराविक 4-2 लोकांना हाताशी धरून त्यांनी कोणतीच विकासाची कामं केली नाहीत किंवा सरकारी योजना ज्या आहेत त्या गरिबापर्यंत अजिबात पोहोच केले नाहीत। साधारण माणसाला त्यांनी अगदी बाजूला टाकलं। मला या कामी मंगेश दादा आजबे, त्यानंतर सचिन गायवळ सर, आपले रोहित दादा पवार यांचं भरपूर सहकार्य लाभलं। 3 गावचे ग्रुप ग्रामपंचायत असून गेल्या 25 वर्षी मी उपसरपंच होतो, पण मला जनतेपर्यंत एक 5% सुद्धा काय आणू शकलो नाही। कारण सरपंचाची भावनिक भावना जनतेवर नव्हती, त्याच्यामुळं माझं त्यांनी काहीही ऐकलं नाही आणि कुठलंही काम मी घेऊन येऊ शकलो नाही। त्याच्यामुळं ह्या वर्षी मी जयराम खोत डॉक्टरच्या पॅनलचा पाठिंबा देऊन त्यांच्या पाठीशी काम केलं आणि पूर्ण 3 नंबर वार्डामध्ये सर्व मतदार बंधू भगिनींना हात जोडून विनंती केली आणि मी त्यांना भरघोस मताने निवडून आणलं। या तरडगाव ग्रामपंचायतच्या निवडणुकीच्या कार्यक्रमात आम्हाला माननीय सचिन सर गायवळ आणि मंगेश दादा आजबे यांचं भरपूर मोलाची साथ मिळाली। तरडगाव, दौंडवाडी आणि वंजारीवाडी या ग्रुप ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये डॉक्टर राजाराम खोत यांच्या मार्गदर्शनाखाली उभ्या करण्यात आलेल्या शेतकरी विकास पॅनलचे एकूण 6 उमेदवार विजयी झाले आहेत। या ग्रामपंचायतीमध्ये रामातात्या खोत बिनविरोध, खोत ज्योती जयराम, बांगर हर्षल महेश गोवर्धन, भास्कर पांडुरंग मुंढे, पवार सुमन बापूराव आणि दौंड
संगीता बबन असे 6 उमेदवार विजयी झालेत. सामाजिक कार्यकर्ते निलेश भाऊ गायवळ आणि त्यांचे बंधू सचिन गायवळ तसेच स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे तालुका प्रमुख मंगेश आजबे यांच्या मार्गदर्शनाखाली सदर निवडणुकीमध्ये हे 6 उमेदवार विजयी झाले आहेत. तसेच गावातील सर्व ग्रामस्थांचे देखील सहकार्य यावेळी लाभले आहे. प्रतिनिधी अविनाश बोधले, ताजी खबरे, सुपरफास्ट न्यूज, जामखेड. त्रास झाला. आमचं गाव जे कोपाने जे नांदत होतं त्या थोडेसे त्या गोष्टीला गालबोट लागलेलं दिसून आलं. तरी आम्ही सामंजस्याने हे निवडणूक हाताळली आणि भरपूर असं मतदानाने आम्ही शेतकरी महाविकास आघाडीचे सर्व उमेदवार भरपूर मतांनी निवडून आलो आहोत आणि मतदारांचे मी पुन्हा एकदा आभार मानेन. प्रतिनिधी अविनाश बोधले, ताजी खबरे, सुपरफास्ट न्यूज, जामखेड. जनसामान्यांचा आवाज, ताजी खबरे, सुपरफास्ट न्यूज. आजच आमच्या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.